थोडी वेळ भरडार जाऊन येते हा तवशी घेऊन येते. अगो एकटा जर नको जंगलातली वाट असता ती. राहुल येता माझ्या वांगडा त्याला सांगलंय. बर जा पण लवकर या पाऊस येतो. होय होय येतय. ए राहुल येतं मा तवशी काढू जाऊया चल. चल बरे बेगीन पाऊस येतलो. मेनूचं पटकन आपल्या. ए राहू होय आता अरे चिपूड खाऊन जा. बरोबर पिकलो. मोठी वडी काढली. घे बरी पिकली. चला आम्ही निघतो पुढे. जातो जाऊ काढतो कसं आहे. होय होय. ए गौऱ्या काय हो वहिनी. तवशी जून झाली काय रे? होय वासत भरपूर. हा दोन घेते हा. हा तुमका घ्या ही बघा सर. आता मग बरी. ती बघ बरं पुढे. चल चल पाऊस येलो. राजा तवसा खातलं रे. तवसा खातलं हो खातलं. राजा चल उतर खाली मला काम करू मी. म्हणला
तो पूजा काय करतं? येवा इलाज हो इलय थंडा झाला गो. झाला आणि इंगळे घालून मुरक ठेवला. दी मग पटकन खाव. आता नाही थंड होऊ खोय आता उद्या सकाळी मिळताला. चाय तरी मिळत मग. तुम्ही जावा आधी नावून घेऊ जावा चाय देते मी जावा. ते का पण नाव करतास काय? होय. काय करतो गो? पेजीसाठी तांदूळ निवडतो. केळफुलाची भाजी खाऊशी वाटतात. जाऊन येऊ परसात बघून येऊ. तयारी करून ठेव. हो बेगीन यावा. होय. तो पूजा हा केळफुलं आणली. एवढी होय. कर आता भाजी करायची आणि वाट सगळ्यांका. तू खातो ना?
हो नाही करू केव्हा लय केळफुलाची भाजी खाऊची होती ना. केळफुलाची भाजी मी हा काय केलं केळफुलाची थालीपीठ. अरे वा केळफुलाची थालीपीठ पहिल्यांदा ऐकलंय मी खाऊन बघा कशी लागतात. केळफुलाची भाजी भारी आवडली. होय पण त्याच्यापेक्षा भारी हो थालीपीठ झाला असता. पण काहीतरी करूचा मग ते सांगते. अरे अरे तुम्ही काय करता आता? अगं पण काहीतरी करू सांग.
पूजा हो, भूक लागली. आज जाऊन बघा टेबलार तुमच्यासाठी काहीतरी बनवला. काय बनवलं? बघा तर. अरे वा, हॅलो. मस्त. हो, हॅलो मस्त आहे. आवडलं? मी काय म्हणतोय, आता पण आहे तर तेल लावून दे ना. एकटे एकटे खातालास? तुका पण घे ना. त्याचा रंग मस्त येईल. हा, जास्वंदीच्या पाकळ्यांचं रंग. हो दिसता तो. चल चल.
खैले माझ्या मागणं आहे ना. ए ये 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 चला रे ये. चल. चल ये. पूजा हो. हे बघ कोंब आणलंय. अहो सकाळपासून गेल्यात कडे. अगो ते आपल्या डोंगरातल्या ना कणकीच्या बेटात गेलंय. कोंब आणलंय. अहो पण एकटे कशात गेला तेवढे रानात? अगो ऐक तरी एकटो नाही जाऊ. मी जात होतोय ना तर ते संकेत दादाचे कुत्रे भेटले 2. हो. ते पण इले माझ्या रानात. हा हा हा. चाय होई तुमका? नको नको चाय नको. मी माका जरा मळ्यात जाऊचा. मी जाऊन येते. हा बरं बरं. हो बरं गावलं मोठं.
मोगली मोगली मी रानात गेले तेव्हा खय गेलो रे तू ते संकेत दादाचे 2 कुत्रे गेले आणि तू खय गेलो आई हा इलं हो काय आणलं बाजारातून? काय विशेष गावाकडे आहे मासे बिशे काय नव्हते फक्त ही कोथिंबीर जरा स्वस्त गावली म्हणून आणली हा बस तर मग तुका चहा देते. चाय हार्ड पण काहीतरी असं गरम गरम कुरकुरीत आणशील काय त्याच्याबरोबर कोथिंबीर आणलं ना मग कोथिंबीर वडी करूया. हां कोथिंबीर वडी करूया तू मग कोथिंबीर साफ करून दे मी तयारीक लागते. मीच साफ करू हो बर राजा घे पेपरच. करतोय मी साफ पण पूजा काय गेला तर रेशन दुकानावर गेला त्याका वेळ लागतो लो. बरं मीच करतोय मी साफ आता काय करतो हो त्या झाला नांगरून. ए राजा कोथिंबीर वडी खाते झाले आई हे घे कोथिंबीर साफ करून आणली धुतलंच ना. होय होय धुतलंय
आई काय मदत करू तुका? एक काम कर, 4 मिरच्या लसूण झेजरून दे. हां. घे आई. दे ठेव. हे थंड झाले, जरा कापून देशील? होय होय इलय.
आई हे घे. झाले कापून? अर्धे कापून झाले, अर्धे देते आणून. आई हे घे. दे. राजा ग बघ तो चिकू ह्याच्याबरोबर खेळ. काय रे खेळशीत ना? राजा तुका बियान गेलो बघ. काय रे दोस्ती करतील ना राजा बरोबर?
बरा होता पण पाखरांनी खाल्ल्याने वाटतं.